उठाता श्री गुरु राया सरली तेराती दावा निज श्री चरणे भक्त वाट पाहती दार उघडा आता सद्गुरु गजानना तिष्टिली भक्त मुखार विंद दर्शना पहा पहा तो आला अग्रवाल बंकट सोबत जान राव ज्याचे हरले संकट देवीदास विप्र म्हणते व्हावे कृपावंत कर जोडून विनवी तुम्हा दामोदर पंत मुकी तुम्हा जोडितो हात जानकी राम बोले जय जय भास्कर शिष्य आला तव करा वया सेवा वदला भूषण सत्वरी कृपा करा देवा पाटिल बांधव आले खण्डुहरि गणपति सवे घेनि कृष्णाजी नारायण मरुति ब्रह्मगिरी गोसावी जासी उपरती गोविंद बुवा आले सोबत करावया भक्ती भक्ति ज्याच्यासाठी तुम्ही झाले स्वामी रामदास तो बाळकृष्ण आला धरुनी भेटीची आस गणेशाप्पा चंद्राबाई आळवीतील लाडे संगे भिकाजीचा सुत आणि खापरडे परडे अखंड केली सेवा जाने तुमची गुरुराया वाटपाहतो बाळा भाव पड़ा वया पाया कृपे जाने वठला अम्बा पल्लविला भक्त पीतांबर तो ही कोंडोली हुन आला भगिनी बायजे च सवे पुंडलिक आला बघावया सद्गुरु लीला कौतुक लाला संगती सुखलाल अग्रवाला मेहताब साई पहा जो कुरुमाहुन आला तुम्हा लागी जाने के ले घरदार अर्पण हुन सद्गुरु नाथा तुम्हा अर्पण्या सन्याहारी भाऊ कवर आला पहा गंगा भारती बंडु तात्या बापूना काळे गणु जगु आबा आले भेटाया कशा कशापायि गजान मग भावा उर आले अवघे भक्त आता उघडावे द्वार आले अवघे भक्त आता उघडावे द्वार आले अवघे भक्त आता उघडावे द्वार